सध्याच्या परिस्थितीमध्ये आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे आवश्यक आहे। त्यासाठी आज आपण झणझणीत असा काढा मसाला बनवूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेलं आहे। यासाठी लागणारे साहित्य 50 ग्राम काळी मिरी, 50 ग्राम गुळवेल काड्या, याला कोणी गिलोई असे म्हणतात। मी याचे तुकडे करून घेतलेले आहेत। तुम्ही याची पावडर मिळाली तर ती पण घेऊ शकता। 50 ग्राम सुंठ, हे पण मी तुकडे करून घेतलेले आहेत। 10 ग्राम दालचिनी, याचे पण मी तुकडे केलेले आहेत। 10 ग्राम ज्येष्ठ मध, याला कोणी मुलठी असे म्हणतात, याचे पण मी तुकडे करून घेतलेले आहेत। 10 ग्राम लवंग, 10 ग्राम इलायची। हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण मिक्सरमध्ये टाकून बारीक करून घेऊ। हे सर्व मसाले बहुगुणी औषधी आहेत। आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात, जसं की सर्दी, खोकला, ताप, कफ इत्यादींपासून आपला बचाव होऊ शकतो। यातल्या जाडसर काड्या काढून घेण्यासाठी आपण हे व्यवस्थित चाळून घेऊ। यातल्या जाडसर काड्या वगैरे निघून गेलेल्या आहेत। आपला हा काढा मसाला तयार आहे। या मसाल्याचा छान झणझणीत मस्त वास येतोय। हा मसाला एका बरणीमध्ये भरून ठेवल्यास भरपूर दिवस छान राहतो। या मसाल्याचा काढा मस्त झणझणीत बनतो आणि आपण हा मसाला चहामध्ये किंवा ब्लॅक टी मध्ये सुद्धा वापरू शकतो। हे तिन्ही प्रकार गुळ वापरून मी तुम्हाला करून दाखवते। आता आपण हा मसाला वापरून काढा करूया। मी हे 1 कप पाणी घेतलेलं आहे। पाणी उकळलेलं आहे। आता यामध्ये पाव टीस्पून काढा मसाला आणि 1 टीस्पून बारीक केलेला गूळ टाकूया। गुळाऐवजी तुम्ही मध पण टाकू शकता, पण काढा कपामध्ये ओतल्यानंतर मध टाकायचा। 5 ते 6 तुळशीची पानं टाकून काढा 3 ते 4 मिनिट उकळून घ्यायचा आहे। 1 कप काढ्यासाठी पाव टीस्पून मसाला वापरायचा आहे। काढा मस्त उकळलेला आहे, झणझणीत वास येतोय। हा आपला काढा तयार आहे। आता आपण हा गाळून घेऊ। आता आपण ब्लॅक टी करूया। त्यासाठी मी 1 कप पाणी घेतलेलं आहे। यामध्ये 1 टीस्पून चहा पावडर, पाव टीस्पून काढा मसाला आणि 1 टीस्पून गूळ टाकून हे आपल्याला 4 ते 5 मिनिट उकळून घ्यायचं आहे। हा आपला झणझणीत ब्लॅक टी तयार आहे। आपण याला आता गाळून घेऊ। आता यामध्ये आपण अर्धा टीस्पून लिंबाचा रस टाकून घेऊ। हा गरमागरम ब्लॅक टी पिण्यासाठी तयार आहे। आता याच मसाल्याचा आपण चहा बनवूया। यासाठी मी अर्धा कप पाणी आणि अर्धा कप दूध घेतलेलं आहे। यामध्ये 1 टीस्पून चहा पावडर टाकून घेऊ। चहाला उकळी आलेली आहे। आता यामध्ये आपण पाव टीस्पून काढा मसाला टाकूया। 1 कप चहासाठी पाव टीस्पून मसाला टाकायचा आहे आणि 4 ते 5 मिनिट उकळून घ्यायचा आहे। हा चहा मी गूळ टाकून बनवणार आहे। चहा उकळताना गूळ टाकला तर दूध फुटतं, त्यामुळे बारीक केलेला गूळ कपामध्ये टाकून मग चहा ओतायचा आहे। हा आपला मस्त मसालेदार झणझणीत चहा तयार आहे। आता आपण हा चहा गाळून घेऊ।
ग्लासमध्ये 1 टीस्पून बारीक केलेला गूळ टाकून चहा ओतून घेऊ। हा आपला कडक झणझणीत गुळाचा चहा पिण्यासाठी तयार आहे। या एकाच मसाल्यापासून आपण काढा, ब्लॅक टी आणि चहा हे तिन्ही प्रकार करू शकतो। तुम्ही हा मसाला नक्की करून पहा आणि आवडला का ते कमेंट्स करून सांगा। तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका।